हे बघा आता पावसात भाज्या कमी मिळतात ना, तर मी आता ठेचा बनवणार आहे मिरचीचा। ह्या तिखट मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे घ्यायच्या। या मी जवळजवळ 10 मिरच्या घेतल्या छोट्या छोट्या, नंतर एक लसणीचा कांदा घेतला छोटा, नंतर एक मोठा चमचा तीळ घेतलेत भाजलेले असेच आहेत ते, 1 चमचा जिरं आहे आणि हे 2 चमचा शेंगदाणे आहेत। तर पहिल्यांदा काय करणार, भाकरी बांधून झाली ना का त्याच तव्यावरती मिरच्या घालायच्यात, पण काळजी घ्यायची ह्या मिरच्या ना फटफट उडतात, म्हणून गॅस कमी करून। हे बघा सुरुवातच झाली उडायला, तर जरा आपण ते हलके हलके भाजून घ्यायच्या, म्हणजे त्यातला तिखटपणा कमी होतो। या सावकाश भाजल्यानंतर त्या फटफट उडतात। हे बघा चांगल्या भाजून घ्यायच्या, जरा थोडासा म्हणजे तिखटपणा पण त्यातला भाजल्यामुळे कमी होतो बघा। आणि काय करायचं मग, ह्या मिरच्या अशा बाजूला लावून ठेवायच्या, थोडंसं तेल घालायचं, जास्त नाही तेल घालायचं बघा। आता ह्याच्यामध्ये मी जिरं घालते, नंतर हे सगळं बाकी सगळं सामान घालणार आहे आणि 1 मिनिटभर आपण चांगलं हे परतून घ्यायचं। आता इकडे माझ्याकडे खलबत्ता नाही म्हणून मी काय करणार आहे माहिती आहे, मिक्सर लावून घेणार, छोट्या भांड्यात ह्या मिक्सरच्या घालणार आहे। हे सगळं झालं, आता ह्याच्यामध्ये फक्त आपण मीठ घालायचं आहे। गॅस काढला, मिरच्यांचा सुंदर सुवास येतोय। आता हे झालं आहे, तर थंड होऊ द्यायचं आणि आपल्या म्हणजे चवीप्रमाणे ह्याच्यात मीठ घालायचं आणि ह्या मिक्सरमध्ये मी काढून घेणार आहे। आपल्याकडे पाटा असेल तर पाट्यावर पण, हो पाट्यावर पण, जर एकदम बारीक नाही चटणी करायची आहे, तर जाडसरच ठेवायचं आहे। आणि काय काय लोक ना ही कच्चे शेंगदाणे घालतात, माझ्याकडे भाजलेले होते ना म्हणून मी तेच घातलेत। हे बघा आता हे 1 मिनिटात थंड होईल आणि ह्या भाकरीबरोबर चपातीवर खायला सुंदर लागते। ही तोडी लावायला म्हणजे भाजी जर कमी असेल तर आपण त्याच्याऐवजी हे भाकरीबरोबर खायला वापरू शकतो। तर म्हणजे हे बघा एकदम झटपट होणारा मिरचीचा ठेचा हा तुम्हाला आईने करून दाखवलेला आहे। तर तुम्ही पण तो अशाच प्रकारे करून बघा, तो कसा झाला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। तसेच आम्ही विविध चटण्यांचे पण प्रकार आमच्या चॅनलवर दाखवलेले आहेत, तेही तुम्ही नक्की जाऊन बघा। चॅनलवर 100पेक्षा जास्त कोकणी रेसिपीज आहेत, त्याही तुम्ही नक्की बघा। त्या कशा झाल्या, त्या कशा वाटल्या तुम्हाला ह्या आम्हाला नक्की कळवा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।